I have achieved. I have achieved. Malate Mirale. Mita Mirale. विद्यार्थी मित्रांनो, व्हिज्युअलायझेशन मध्ये खूप ताकत आहे. तुम्हाला जे काही पाहिजे, जे काही अचीव करायचे, यू कॅन अचीव ऑल द थिंग्स. तुम्ही सगळं काही अचीव करू शकता. फक्त एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्हाला ते व्हिज्युअलाइज करावं लागेल. व्हिज्युअलाइज करावं लागेल तुम्हाला, ते तुमच्या डोळ्यासमोर चित्र निर्माण करावं लागेल. आज ती तुमच्यासमोर संधी आहे, ती संधी आहे तुम्हाला व्हिज्युअलाइज करण्याची. बघा, तुम्ही मनातले जे विचार येत आहेत ते टाकून द्या. मन शांत करा, पाठ ताठ ठेवा, हात सर्व समोर, थ्री फिंगर मुद्रा सर्वांची. ओके, व्हेरी गुड. आणि मनातले पूर्ण विचार टाकून द्या. फक्त मनामध्ये शांतता, नीरव शांतता, शून्य अवस्था. आणि आता तुम्हाला जे हवं आहे, तुमचं जे स्वप्न आहे, विचार करा. मनामध्ये ते स्वप्न आणण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काय आहात? तुम्ही आय पी एस आहात, तुम्ही आय ए एस आहात, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही या देशाला सुधारणारे एक खूप मोठे कार्यकर्ते आहात. हे तुम्हाला करायचे. आणा डोळ्यासमोर ते चित्र, बघा. तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. एकदा तुम्ही ते चित्र आणलं ना तुमच्या डोळ्यासमोर, ही पूर्ण सृष्टी, ही पूर्ण ताकद तुम्हाला एनर्जी देणार आहे. तुमच्यामध्ये ती एनर्जी निर्माण करणार आहे, तुमच्यामध्ये ती एनर्जी अगदी भरभरून वाहणार आहे. तुम्ही फक्त काय करा, विचार करा, त्या प्रकारचं चित्र तुमच्या मनामध्ये निर्माण करा. अहो, छत्रपती शिवाजी महाराजाने स्वप्न बघितलं आणि स्वप्न साकार झालं. कारण स्वप्नामागं उत्कट इच्छा होती. उत्कट इच्छा फार महत्त्वाची, उत्कट प्रेरणा, उत्कट इच्छा. फक्त मनामध्ये विचार करून चालणार नाही, त्याच्यामागं भावना पाहिजेत, त्याच्यामागं श्रद्धा पाहिजे. ती श्रद्धा तुमच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. फील करा, विचार करा, मनामध्ये ते चित्र निर्माण करा. डोळ्यासमोर परफेक्ट चित्र निर्माण झालं पाहिजे. परफेक्ट चित्र की तुम्ही कोण आहात, तुम्हाला काय व्हायचे, तुम्ही कशा प्रकारचे अधिकारी निर्माण झालात. चेहऱ्यावर प्रसन्नता, मनामध्ये आनंद, चित्र निर्माण करा ते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, एक मुलगा पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायचं काम करत होता. अगदी पेट्रोल भरायचं काम, कोणतीही संपत्ती नाही, कोणतीही काहीच नव्हतं त्याच्याकडं. एके दिवस एक मोठी गाडी आली, पांढऱ्या कलरची गाडी. बघता बघता, बघत असताना डिझेल सांडायला लागलं, मन त्याच्यामध्ये गुंतलेलं होतं. मालकाला संदेशी कानाखाली वाजवली. मुलांनी नोकरी सोडली आणि सांगितलं, एक दिवस हा पेट्रोल पंपही माझा असेल, ही गाडीही माझी असेल, ह्या सर्व गोष्टी माझ्या असतील. आणि मित्रांनो, ती गोष्ट त्याने करून दाखवली. असे व्यक्ती म्हणजे धीरूभाई अंबानी. अहो, एक साधा माणूस पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा जर एवढं मोठं कार्य करू शकतो, तर आपण तर फार मोठे आहोत. आपल्या मनामध्ये तो विचार आला पाहिजे, तुमच्या मनामध्ये ती श्रद्धा पाहिजे. विचार करा, मनामध्ये निर्माण करा, करा ते चित्र निर्माण मनामध्ये. तुमच्या डोळ्यासमोर ते चित्र आलं पाहिजे. पाठ ताठ. आजचे काही क्षण आहेत, चित्र एकदा निर्माण केलं, त्यामध्ये ती श्रद्धा निर्माण झाली, तर पूर्ण तुमच्यासमोर आहे. हे विश्व तुमच्यासाठी ती ताकद निर्माण करणार आहे, ती शक्ती निर्माण करणार आहे, तुमच्यामध्ये ती पूर्ण एनर्जी येणार आहे. निर्माण करा, मिळवा ती एनर्जी, मनामधून फील करा. असा आनंद झाला पाहिजे की तुम्ही ते केलंय, अचीव केलंय. अचीव करणार आहात नाही, तुम्ही ते अचीव केलंय, तुम्हाला ते मिळालंय. पूर्ण एनर्जी लावा, मन शांत ठेवा. खूप एनर्जी, खूप एनर्जी, खूप एनर्जी. मनात एक उत्साह, खूप सारा उत्साह पाहिजे मनामध्ये. कारण नुसतं म्हटल्यानं, नुसतं म्हटल्यानं मी हे होणार आहे होणार नाही. तुमच्या मनामध्ये ती एनर्जी आली पाहिजे, तुमच्या मनामध्ये ती श्रद्धा, ते प्रेम, त्या टार्गेटविषयीची उत्कट इच्छा निर्माण झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजेत. फील करा, फीलिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही जर ते फील केलं तर तुम्हाला ते मिळणार आहे, तुम्ही जर ते फील नाही केलं तर तुम्हाला ते मिळणार नाही. तुम्ही जे फील करताय तेच फार महत्त्वाचं आहे. फीलिंग खूप महत्त्वाची आहे. मनामध्ये फीलिंग येऊ द्या, चेहऱ्यावर आनंद असू द्या. आनंद खूप महत्त्वाचा आहे. अचीव केल्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर आला पाहिजे.
तुम्ही जे काही विचार करताय ते तुम्ही अचीव करताय. व्हिज्युअलायझेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज कराल ना तेव्हा प्रत्येक गोष्ट तुमची तुमच्या समोर येणार आहे, ती तुम्हाला भेटणार आहे, सगळ्या गोष्टी भेटणार आहेत तुम्हाला. फक्त गरज आहे मनापासून व्हिज्युअलाइज करण्याची आणि तुम्ही ते करू शकता, निश्चित खात्री आहे मला. मला आणि या पूर्ण विश्वाला या निसर्गाला खात्री आहे तुम्ही सर्वजण अधिकारी बनणार आहेत, पण तुम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल. मित्रांनो, आज तुम्ही जे रोज 4 राऊंड मारत होता आज 9 राऊंड मारू शकलात. का बरं? कारण तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमच्यामध्ये ती एनर्जी आहे. यू हॅव फुल ऑफ एनर्जी. तुम्ही एक एनर्जीचा सोर्स आहात, तुमच्यामध्ये खूप एनर्जी आहे. फक्त तुम्हाला ती कळायला पाहिजे आणि ती कळण्यासाठी जी आहे मेडिटेशन, ध्यान, व्हिज्युअलायझेशन. तुम्ही व्हिज्युअलाइज करा, तुम्हाला सगळं काही मिळेल. व्हिज्युअलाइज असं पाहिजे उत्कट इच्छा, मनातून पूर्ण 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 आनंद, पूर्ण आनंद, पूर्ण इच्छा. भेटलंय मला, ते भेटलंय, आय हॅव अचीव इट. खूप आनंद, खूप मोठा आनंद मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. शेवटचे 30 सेकंद, तुम्हाला या 30 सेकंदामध्ये ते अचीव केल्याचा आनंद डोळ्यामध्ये आला पाहिजे. आणि शेवटी डोळे उघडल्यानंतर खूप जोरामध्ये जल्लोष करायचं आहे, खूप जोरात ओरडायचं मला ते मिळालं म्हणून. बघा कोणाकोणाला ते मिळतंय. तर शेवटचे 30 सेकंद तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे, बघा. आणि शेवटी तुम्हाला तो उत्साह निर्माण करायचा आहे, तो आनंद घ्यायचा आहे. तो तुम्हाला आनंद अचीव केल्याचा आनंद तुमच्यासमोर आला पाहिजे, तुमच्या डोळ्यामध्ये आला पाहिजे. खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला, मिळाल्याचं सेलिब्रेशन, मिळाल्याचं सेलिब्रेशन. डोळे उघडल्यानंतर खूप जोरामध्ये मिळाले सगळं तुम्हाला, नक्की मिळाले. हळूहळू डोळे उघडा, उभा राहा, बघा, सेलिब्रेशन करा. कसं सेलिब्रेशन करणार तुम्ही मिळाल्याचं? कसं सेलिब्रेशन करणार? आय हॅव अचीव इट, आय हॅव अचीव इट. मला ते मिळालंय, मी ते मिळवलंय. थँक्यू गॉड फॉर दिस ब्युटिफुल लाईफ. थँक्यू गॉड फॉर दिस ब्युटिफुल लाईफ.